अनेक अंध मुले ब्रेल शिकणे सोडून देतात किंवा ऑडिओ बुक्समुळे त्यांना ब्रेल शिकायची वेळ येत नाही। मात्र भविष्यातील शिक्षणासाठी आणि विकासासाठी ब्रेल शिकणे गरजेचे आहे। लेगो फाउंडेशन त्याच्या भागीदारांसह सध्या अनेक भाषातील लेगो ब्रेल ठोकळ्यांची चाचणी घेत आहे। मुलांना हसत खेळत ब्रेल शिकता यावे यासाठी हे बनवले आहेत। लेगोने त्याच्या प्रत्येक ठोकळ्यावरील नेहमीच्या ठिपक्यांचा वापर वेगळ्या कारणासाठी केला आहे आणि त्याचा अर्थही वाक्यामध्ये छापला आहे। याचा अंतिम संच 2020 मध्ये तयार होईल आणि त्यामध्ये 5 रंगांमध्ये सुमारे 250 ठोकळे असतील। यामध्ये ब्रेल मुळाक्षरे, 0 ते 9 अंक, गणितातील चिन्हे आणि शिकवण्याची प्रेरणा आणि संवादात्मक खेळ याचा समावेश असेल। आमची भारतवाणी YouTube चॅनल सबस्क्राइब करा।